जयवंती बाबू फाउंडेशनचे MITM कॉलेज ओरोस। आमचे कोर्सेस मेकॅनिकल इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंग, कम्प्युटर इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग, तसेच डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी कोर्सेस BSc IT आणि BSc कम्प्युटर सायन्स। आमची वैशिष्ट्ये अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग, नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीची सुवर्ण संधी, तसेच विविध विषयांवर तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि कंपन्यांना भेट। संपर्क 023 62 29 91 95। आमची वेबसाईट www.mitm.ac.in। सावंतवाडी न्यू सबनिसवाडा सानिया इन्व्हर्टर या दुकानाच्या बाहेर ठेवलेल्या सुमारे 38,000 रुपये किमतीच्या 3 बॅटऱ्या अज्ञात चोरानं लंपास केल्या आहेत। ही घटना काल मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे। दरम्यान संबंधित चोरटा CCTV मध्ये कैद झाला असून त्यानं तासाभराच्या फरकानं 2 वेळा येऊन हा प्रकार केलाय, अशी माहिती दुकानाचे मालक संतोष तळवणेकर यांनी दिली आहे। तळवणेकर यांनी संबंधित बॅटऱ्या या आपल्या दुकानाच्या बाहेर ठेवल्या होत्या। दरम्यान सकाळी त्या ठिकाणी त्या आढळून आल्या नाहीत, त्यामुळे त्यांनी आपलं CCTV तपासलं। त्यावेळी तोंडाला बुरखा बांधून अज्ञात व्यक्ती त्या नेत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आले। तर संबंधित व्यक्ती तासाभराच्या फरकानं 2 वेळा येऊन बॅटऱ्या घेऊन जाताना दिसून आली। चोरीला बॅटऱ्यांमध्ये 17,000, 9,000 व 12,000 आदींचा समावेश आहे। दरम्यान आपण याबाबत सावंतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार देणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय। न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।